ट्यूसडे सकाळी आज गोजवलक्की भी पाव करता आज एवढे झोपू सोडले कोण बी उठले नाही सकाळी 8 उठले एवढे 8 उठून ना आता हारी करायला बोलायला कोण कोण काय पाहिजे वाढीन घेऊन ना कसं नीट उभं ते जाणारे लेफ्टात उभारतात चढणारे राईटात चढतात तू राईटात उभार नको लिहून चढणार एवढे लेफ्टात उभारणारे उभारतात चढणारे आम्ही पसार साडीमध्ये शॉपिंग करायला पसार साडीमध्ये ब्रेसलेट्स काय बी घेतलं नाही मी काय घेत नाही युजली कुठे आहे काळ्या टोस्ट नाही काय हे काय की घेतला काय नको तू काय काय ह्याने काय की ते बेकरी आयटम घालायचं एवढे शॉपिंग करून सुस्तून गेले शॉपिंग करून शॉपिंग करा फिरून फिरून सुस्त कट्टा आहे शॉपिंग बॅग तुमच्या एवढा इंडियातला बॅग घेऊन आला शॉपिंग करी ते कवर कुठे आहे आता मी ते लंचला बसला आणि एवढं इंडियन खावायला मी ते काय की दोन आणलो काय पण झोप नाही मला बी मलेशिया खायला आहे हां तरी इंडियन अंदाज आहे दादा देखो था खाऊन कसा आहे बोलून इंडियन फूड बी आला आता आमच्या यांना परोठा घेतलाय सोया आलू दिला याला बिर्याणी छोले भटुरे दोन मोठे अलग अलग मी तू काय घेतली काय पनीर एवढा पनीर नाही सोया बोलली त्याचं नाव काय मलेशिया आज तलाव मी आता तिकीट एवढं दाखवून पेट्रोनसचं काय की फिल्म घालून सोबत देते हां तवा बांधलेला आहे
भवानी जागा 86 ला जाऊ. आम्ही सावते काय आता अर्जुन ना आता 86 फ्लोर मध्ये हा आम्ही चायनीज ला वाढला दाखवाय काय आम्ही आमच्या बाबा. पोहोचलो 86. बाहेर दे का बाहेर Here you give around 15 minutes here, yeah? And then Okay. yeah. त्यांना देखो दादा अलाव आम्ही फायनली पेट्रोल स्टार सरिंग और खाले अलाव फोटो काढून अलाव आता ॲक्वेरियमला आला आम्ही त्यांनी आरामात काला देऊ सोडलाय होय मी बोललो तुमच्या मग महाग आहे ते करून बरं आहे ते उतरा आहे 75 ರಿಂಗಿಟ್ जाते थे ये ऊपर करेक्ट हो जाते थे असा लिहाच तुम्ही ओढामध्येच फिरायले पाप आई डेअर यू म्हणे बघ तिथे काय ते हे पाप ते हे बी आहे की दामे बी आहे बघ एक ते ओपन कर फाळे देतात हे दुसरं आहे हे दुसरं आहे जर्रा दुसरा नाही ते स्माइलिंग फेस होते ते असं इथं आलं बघ हे. उलटा स्माइलिंग करायची थोडं. अनेक रंग तुझे तुझे दोस्त क्यों देख डोळे कसं आहे दोस्त कसं आहे बघ सुरू झालं बाला दे कोडाला बाला आहे ते कसं उसरडाले बघ आलं चक्कर आहे तर फ्लूट आहे होय ते कसं उसरडाले बघ हे बघ हे मट्टा देख मट्टा हे बघ, हे बघ, कोणी मला काढायला. कसं आहे बघ हे अंकलचं घर.
बघ, ते cheetah print कसं आहे त्याच्या body वर. ते बसले ना एवढं मोठं ब्लॅक कलर हे बघ, cheetah print. अनबॉक्सिंग आयफोन आयफोन 16 घेतला आयफोन येऊन कमी आयफोन घेतला 30,000. कमी आहे फोन हाय आहे 90 कसं आहे केस घालेंगे आप. हां केस. काढले बोलत होतं नाही लॉगिंग करावं हे करून घेऊन जाऊ बा नंतर तिकडे हे जाऊ. वरंडी मामूली रहते थे चला वाव सच ब्युटी. गौरव आयफोन नको नको बोल. ते काय की ह्याच्यामध्ये झालं दुसरं भाषा झाला ना होय ओड भाषामध्ये येते ओड भाषामध्ये बी येते ते फर्स्ट. दोन वडा आणि दोन 4 वडा आता लई कन्फ्युजन होऊन गेला आमच्याला MTR ला आलावा MTR ला आलावा. इडली वडा बोलली होती तिने अभी एक तर MTR ला आला हुआ है एवढं जण खुशी इतने इडली वडा दोस्त से ऑर्डर दिलेत आहे 4 दिवस होला आम्ही खाल्लाव नाही आहे एवढं बी झिंगा काकवच असलाच बघितला हवा ए कट्ट एवढ्याकडे इंडियन खावाला रोज इंडियन खावाला बघितला हवा ನಮಗೆ ಬೆಂಗಳೂರವರು ಸಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ ಮಾತಾಡಕ್ಕೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಕ್ಕೆ ಬಹಳ ದಿನ ಹೋಗಿತ್ತು रक्षा बोला ना स्टोरी करो मोस्टली 11 होता कुठे बोला बोला नवीन नाही नाही थांब नाही जरा टेस्ट करा लेता टेस्ट कर सोड राहत नाही. काही बात होती मोस्टली संडे होता बोल एक रोज होता राहते अय्यो. काल देखला होता आम्ही काल कुठे की बाहेर होतं. अय्यो नको लो. देखत रहा 2 निमिष लेट भी हो जाता बोलला नाही नाही तसं लेट टॅक्सी वाले लेट करत नाही.